दत्ता दत्ताधिगम्बरा

संगम कृष्ण अनगंगे च अमरापुरग्रामी गङ्गे च अमरापुरग्रामी पावन झाल क्षेत्र जया च नर हरियानामि जया च नर हरियानामि सदा सर्वदा भक्तजना श्रद्धे च सदा सर्वदा भक्तजना

राहिला स्थानी राहिला आगम्य लीला पाहून झालेली जया चरणी लीन जया चरणी हीच निशाणी त्या चरणांची नित्य ज्ञान देणार हीच निशाणी त्या चरणांची नित्य ज्ञान देणार खरोखर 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 तत्ताचावतार नरहरी तत्ताचावतार